नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी हॉटेलसारखी डाळ फ्राय बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. 1 वाटी तुरीची डाळ, 1 वाटी मसूरची डाळ आणि 1 वाटी मुगाची डाळ. जर ह्यात तुम्हाला थोडीशी तुरीची डाळ जास्त घालायची असली तर घालायची. आता ही 1 ते 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, 2 ते 3 पाण्यानं बघा डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर त्यात पाणी टाकून घेऊया. तर पाणी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालते. 1 तंबाटा आहे आणि मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाका. आणि थोडीशी आपण हळद टाकायची, त्याच्यात थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि हे मी कुकरला 3 शिट्ट्या करून घेणार आहे. बघा, ही कुकरमध्ये शिजवली होती डाळ. अशी एकदम शिजवायची, गाळ झालं पाहिजे बघा डाळ. मस्त अशी भाजी ह्याची ना डाळ फ्राय चांगली लागते. तर आता हिला मी जरा घोटून घेते आणि ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकते. गरम पाणी टाकलेलं आहे आणि डाळ बघा अशी झालेली आहे, जरा फिरक्यानं घुटलेलं आहे. तर ह्याच्यापेक्षा पण तुम्ही बारीक केली तरी चालते. डाळ बघा मी एका वाडग्यात ओतून घेतलेली आहे. तर बघा एवढी पातळ आहे डाळ. तुमच्या माणसाप्रमाणे घ्यायची, कमी जास्त जशी पाहिजे तशी. अशी पातळ जरी असली, ह्याच्यापेक्षा घट्ट जर पाहिजे असली तरी पण चालू शकते. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. तर 1 चमचा तेल टाकायचं आणि 1 चमचा तूप टाकायचं. तर हे आपलं घरचं तूप आहे. जास्त जरी टाकलं तरी चालतं, पण तुपाबरोबर 1 चमचा तेल टाका जरूर. चांगलं गरम करून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मोहरी, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 2 चिमूट हिंग आणि ह्या मिरच्या टाकायच्या. आता ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला दाखवते, 1 चमचा आलं किसून टाकलेलं आहे. बारीक गॅस करायचा बरं का गरम झालं की. तडका चांगला बसला पाहिजे. आणि 1 गड्डी देशी लसूण आहे बघा. आता ह्याच्यामध्ये बघा एक बारीक आकाराचा, एकदम बारीक आकाराचा कांदा आहे. आपण जर चांगला ह्याला कांद्याला भाजून घेऊया, म्हणजे ही डाळ ना चांगली लागते चवीला. कांदा चांगला भाजलेला आहे बघा. एका साईडला घ्यायचा आणि कढीपत्ता टाकायचा. तुम्ही जिरे मोहरी बरोबर बी टाकला ना तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये बघा 1 तंबाटा टाकणार आहे. आपण शिजवताना पण एक बारीक आकाराचा तंबाट टाकलेला आहे आणि हे एकदम अर्धा तंबाटा आहे. थोडंसं हलवून घेऊया ह्याला. जास्त काय आपल्याला ह्याला सॉफ्ट करायचं नाही. अशा पद्धतीनं तुम्ही डाळ बघा. डाळ बघितली की नाही, डाळ फ्राय बघितली की तुम्ही एक लाईक करा आणि कमेंट करा. एकदम चवदार अशी, टेस्टी अशी होते. आता ह्याच्यामध्ये बघा मिरची पावडर आहे. यात गरम मसाला वगैरे काही नाही, नुसती मिरची पावडर आहे आणि थोडासा गरम मसाला पावडर. गॅस बंद करूया. आपण बघा घोटून डाळ ह्याच्यात टाकली होती. ह्यात हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेली आहे चवीपुरती. तर तुम्हाला काय करायचं ते पण तुम्हाला मी सांगते. आता आपल्याला फोडणी टाकायची आहे. तर बघा ह्याच्यामध्ये अशी डाळ तडका म्हणजे बघा असा येतो. अशा पद्धतीनं टाकून घ्यायचं. आपल्याला हॉटेलमध्ये अशा पद्धतीनं भेटतो. आपण फोडणी बनवून डाळीमध्ये टाकली होती, तर अशा पद्धतीनं टाकतात. तर तुम्हाला मी अजून एक पद्धत दाखवते. तर हे असंच उचलायचं आणि ह्याच कढईमध्ये टाकायचं. आपलं हे महाराष्ट्रीयन पद्धतीचा तडका बघा. ही खरी डाळ फ्राय. हॉटेलमध्ये काय करतात की त्या वाडग्यामध्ये आपली डाळ घेतात आणि वरनं फोडणी टाकून आपल्याला देतात. मी थोडीशी त्यात कोथिंबीर पण टाकली होती आणि फोडणी टाकताना थोडंसं मीठ टाकलं होतं. म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता मी मीठ टाकणार नाही. आपण हळद टाकलेली होती. तरी अशा पद्धतीनं बघा ड्राय फ्राय असते आणि ही चवीला किती छान लागते. अशा पद्धत तुम्ही माझी करून बघा. आता ही 1 मिनिट आपण ह्याला उकळी येऊन देऊया चांगली. बघा डाळ अशी चांगली उकळलेली आहे आणि हा आपला जो मसाला आहे ना, तो ह्याच्यामध्ये बघा चांगला शिजलेला आहे. आणि एवढी घट्ट डाळ होते बघा. जसं आपण फोडणी टाकल्यानंतर जरा उकळली की नाही, तर ती जी तुम्हाला मी आता एक वाडग्यामध्ये ओतून दाखवली ना, ती एवढी घट्ट होते. जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.